तर पैसे गांडगे उन्हून रक्ते आणि 2 ट्यूबवर गांडणे जाईना म्हणून रक्त्याने 2 ट्यूब होय कोणनेट सांगे ना जाय सांगा ना कोण ಗೊತ್ತಾನೆ रे म्हणजे बाबा ಗೊತ್ತಾನೆ रे ताका कळल्यावर खरंच मानतानी पर बार स्ट्रिक्ट कोणाला सांगे ना नांडणे जाईना ते तू टेन्शन करा नका चिल्लार दी मात चिल्लर गिंचे त्याचे उरले ते 3-4 तुझ्या डॅडीकडे सांगतो ते नाका तेर म्हणा तुम चिल्लार दो चिल्लर होता आणि दादा काय विसरलं रे ते किन्नी वेळे बैसरलो केला ते तुझ्या पुतानं उन्हून रक्ते आणि 2 ट्यूबर काढल्या साडून बैसरला बघा झाले 3 गासांच्या खरे यजमानत मांस मछली आणि पिटके जायची का शिकवे त्याला ये झगडून मोरण तिथे ट्यूबर गाऊन तर मारले ऑर्डर पट्टिंग खरे यजमानत मांस मछली आणि 2 ट्यूबर चालते 1 ट्यूबर मका दोर तिथे आम्ही सांगा ना More flavor, I'm coming to the palette of life. I say ya, no more fighting. Everyone's hyping. Kick it to the mix, 'cause they all tighten. When you're alive, you never really ever die. No laws, no kings, no need to testify. When you're alive, you never really